धम्मध्वज वंदना मराठी अनुवाद. वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धांच्या डोक्यावरील व दाढी केसातून आणि डोळ्यांच्या नीलस्थानातून प्रभावित होणारा निळा रंग समुद्र, धरणी व आकाश व्यापून राहिला आहे. वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धांच्या पिवळसर त्वचेतून व डोळ्यातील पिवळ्या स्थानातून प्रभावित होणारा पिवळा रंग समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे. वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या मांसातील व डोळ्यातील रक्तवर्ण स्थानातील आणि रक्तातून प्रभावित होणारा लाल रंग समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे. वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या दातातून, अस्थितून व डोळ्यातील पांढऱ्या बुबुळातून प्रभावित होणारा शुभ्र रंग समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे. वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या निरनिराळ्या अवयवांतून प्रभावित होणारा तपकिरी किंवा केसरी रंग समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे. वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या सर्वांगाने प्रभावित होणारे वरील 5 रंग प्रखरतेने सागर, धरती व गगनात व्याप्त आहेत. अमृताप्रमाणे संतोष देणाऱ्या भगवान बुद्धांच्या पंचरंगी धम्मध्वजाला मी कायेने, वाचेने आणि मनाने वंदन करतो. साधू साधू साधू.